आजच्या काळात वाढदिवस म्हटला की आलिशान हॉटेल्स, भव्य पार्ट्या आणि झगमगाट यांचीच चर्चा होते। मात्र काही व्यक्ती आपल्या कृतीतून समाजाला वेगळा आदर्श घालून देतात। अशीच एक हृदयस्पर्शी घटना डोंबिवली ठाणे येथील एका वृद्धाश्रमात अनुभवायला मिळाली। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील हे दुळगावचे सुपुत्र तथा सध्या दिवा इथं वास्तव्यास असलेले कोकणच्या कला संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करणारे कोकण आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि समाजसेवक वैभव जाधव यांनी आपला सुपुत्र श्लोक जाधव याचा वाढदिवस वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांच्या सान्निध्यात साजरा करून मानवतेचा सुंदर संदेश दिलाय। वाढदिवसाचा आनंद केवळ कुटुंबापुरता मर्यादित न ठेवता आयुष्याच्या संध्याकाळी माईच्या 2 शब्दांसाठी आसुसलेल्या आजी आजोबांसोबत वाटून घेण्याचा निर्णय जाधव कुटुंबाने यंदाही घेतला। विशेष म्हणजे ही एक दिवसीय कृती नसून सलग 6 वर्षांपासून जपली जात असलेली सामाजिक बांधिलकीची परंपरा आहे। वृद्धाश्रमात पोहोचता श्लोकचे ज्येष्ठांनी प्रेमानं स्वागत केलं। त्यांच्या सुरकुतलेल्या हातांनी दिलेला आशीर्वाद, डोळ्यातील माया आणि चेहऱ्यावर उमटलेलं समाधानाचं हास्य हे पाहून उपस्थितांचं मन भरून आलं। त्या क्षणी वाढदिवस हा केवळ आनंदाचा सोहळा न राहता भावनांचा आणि माणुसकीचा उत्सव ठरला। या प्रसंगी वृद्धाश्रमातील रहिवाशांना अन्नदान तसेच आवश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं। जाधव कुटुंबानं दाखवलेल्या या संवेदनशीलतेमुळे अनेक ज्येष्ठांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले। आमच्यासोबत वाढदिवस साजरा करणारी माणसं फार कमी असतात, पण आज आम्हाला आमच्या कुटुंबाची आठवण झाली, अशी भावना काही ज्येष्ठांनी व्यक्त केली। समाजसेवा, संस्कार आणि कृतज्ञता यांचा सुंदर संगम या उपक्रमातून पाहायला मिळाला। आपल्या मुलाला केवळ शिक्षणच नव्हे तर समाजाप्रती असलेली जबाबदारी आणि माणुसकीची मूल्य शिकवण्याचा प्रयत्न वैभव जाधव सातत्यानं करतात। त्यामुळे श्लोकच्या वाढदिवसाला एक वेगळीच सामाजिक उंची प्राप्त झाली आहे। आजच्या स्वार्थी आणि धावपळीच्या युगात जाधव कुटुंबाचा हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरतोय। ज्येष्ठांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणं, त्यांच्या आयुष्यातील काही क्षण सुखद करणं आणि पुढील पिढीला सामाजिक संवेदनशीलतेचे संस्कार देणं हीच खरी वाढदिवसाची भेट असल्याचं या उपक्रमातून अधोरेखित झालं। वाढदिवसाचा खरा आनंद केकच्या गोडीत नसतो तर एखाद्याच्या चेहऱ्यावर उमटलेल्या समाधानाच्या हास्यात असतो। जाधव कुटुंबाच्या या स्तुत्य आणि हृदयस्पर्शी उपक्रमाचं ठाणे, दिवा, मालवण आणि संपूर्ण सिंधुदुर्ग परिसरातून कौतुक होत आहे। त्यांच्या या सामाजिक जाणीवेला सर्व स्तरातून सलाम केला जातोय।